हॅलो गाईज, मी आहे तुमची लाडकी सानिका. सानू पंजू ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. आणि हे आहेत माझे फ्रेंड्स. बाय गा. हे बघा माझे फ्रेंड्स मॅड आहेत थोडे. आता हाय बोलते. ही आहे श्वेता मॅडम, आरती मॅडम, रेणुका मॅडम, मनीषा मॅडम. काय तो बोला. कोई भी नहीं है, हमको उपवास है खाना खाकर उपवास करते हैं लोग. अभी खाना खा के आए हैं. पेट तो बहुत भर गया है. देखो और आइसक्रीम भी बहुत अच्छा था. थैंक यू. और कुछ बोलना चाहेंगे आप? क्या बोलने का, क्या भी खाली खाली लगा. गोलमाल है भाई, सब गोलमाल है. ये हस्ती ಸ್ಪೀಚ್ ಹೇಳ್ರಿ. ಇಲ್ಲ ಇಷ್ಟ ನಿಮ್ಗೆ ಈ ಇವೆಂಟ್ ಒಳಗೆ ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗ್ ಅನ್ಸುತ್ತೆ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ರಿ. ಇದು ನಮ್ದು ಇವೆಂಟ್ ಐತೆ. ಕೇಳ್ಬೇಕು, ಸ್ಟಾಫಿಗೆ ಕೇಳ್ಬೇಕು. ಹೆಂಗ ಗೆಸ್ಟ್ ಯಾವ ರೀತಿ ನಡ್ಕೊಳತ್ತಾರ. ಓಕೆ ಮನೀಷಾ, ಓಕೆ ಮನೀಷಾ, ಹೆಂಗ ಅನ್ಸುತ್ತೆ ನಿನಗೆ मैं ಫಂಕ್ಷನ್? तेरी भावना समझ सकती हूँ. ಏನೇ ಓನ್ಲಿ ಕನ್ನಡ. ಕನ್ನಡ ನಮಗೂ ಬರ್ತಿದೆ ಸ್ವಲ್ಪ ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಸ್ವಲ್ಪ. ಇರಿ, ಒಂದ್ ನಿಮಿಷ. अभी मजा आएगा ना भिड़ो. ನಿಮಿಷ ಒಂದ್ ನಿಮಿಷ. ಮನೀಷಾ, ಒಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಹೇಳ್ರಿ. ಮನೀಷಾ, ಇಷ್ಟೊತ್ತು ನಾವು ನಿಮ್ಗೆ ವೇಟ್ ಮಾಡಿಸಿದ್ದಕ್ಕ ನಾವು ಹಂಗ ಜಸ್ಟ್ ಮಜಾ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. बाय बाय. तू कुछ बोलना चाहेगी? मैं ना इस इवेंट के बारे में कुछ बोलना नहीं चाहती क्योंकि मेरा काम ही बहुत है इधर, इसलिए मैं मुंह बंद करके रखी. हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? Chill guys.